तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ अस्सल चव कोल्हापूरची चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी खोल समुद्रातील मासेमारी बंद असल्याने आता पारंपरिक पद्धतीने स्थानिक मच्छीमार मासेमारी करत आहेत. पाहुयात वेंगुर्ले येथील पागवणीने मासे पकडताना मच्छीमार. नमस्कार. ही आताची जी दृश्य तुम्ही बघितलात ही वेंगुर्ला बंदर वरची दृश्य असतात आणि आज रविवार बऱ्याच आज सगळ्यांका सुट्टी आहे. आज विश्रांतीचा दिवस हा आणि थोडेफार प्रमाणात गेले 2 दिवस जो वेंगुर्ल्यात पाऊस पडत होतो तो पावसान सुद्धा आता विश्रांती घेतलेली आहे आणि काही प्रमाणात या ठिकाणी जे लोक असतात ते सुद्धा बाहेर पडलेले असतात. आज रविवार असल्यामुळे घरात काहीतरी चमचमीत खाऊचा मासे वगैरे खरेदी करूचे आणि बनवचे याच्यासाठी लोकसुद्धा बाहेर पडलेले असतात. पावसान विश्रांती घेतल्यामुळे आज बऱ्या बाजारसुद्धा आपल्या मगाशी आपण दाखवलो आणि आता तुम्ही विचार करतलात की मासेमारी तर 1 जूनपासून बंद आणि मासे बाजारात मिळतात खयचे मासे वेंगुर्ल्याच्या बाजारात येतात. तर वेंगुर्ल्याच्या बाजारात हे मासे येतातच. तुम्ही कधी येलात तर तुमका मासे वेंगुर्ल्याच्या बाजारात बघूक मिळतले. मग ते आता खाडीतले असो किंवा हे आता तुम्ही बघितलात पागवणीची जी मासेमारी आहे ती आता तुमका दाखवतले ते व्हिडिओ. तर हे सगळे पागवणीचे सुद्धा मासे बाजारात येतात, खाडीचे सुद्धा मासे बाजारात येतात आणि तुमका एक वेंगुर्ल्यात दिल्यानंतर काही वेळा तुमका निवतीचे सुद्धा मासे जे आहेत निवतीचे समुद्राचे मासे सुद्धा तुमका बघूक मिळतले. दाबोली नाका असतं नाक्यार किंवा जेव्हा वेंगुर्ला मार्केट आहे किंवा मानसीश्वरकडचा जो एरिया त्या ठिकाणी सुद्धा दाबोलीचे मासे किंवा हे जे खाडीचे मासे आहेत समुद्राचे जे पागवणीचे मासे आहेत ते तुमका त्या ठिकाणी घेऊक मिळतले. आणि अशा प्रकारे मासेमारी 1 जूनपासून जरी बंद असली तरी हे काही मच्छीमार असतात ते हे पागवणीची मासेमारी या ठिकाणी करतात. ही वेंगुर्ल्याच्या बंदरावरची ही दृश्य असत आणि काय मिळाला त्यांना मासेमारी हे सकाळपासून या ठिकाणी हे जे स्थानिक असतात मच्छीमार ते या ठिकाणी मासेमारी करतात पागवणीची आणि मासे जे असतात ते बाजारात विक्रीसाठी जातात. तर आज रविवार बघूया त्यांना काय मिळालं आणि त्यांच्याकडे काय असत. अशा प्रकारची ही जाळी असतात त्यांनी ती मासेमारी ही केली जाता. पागवणीची मासेमारी यांका म्हणतात. ही कसली ही मासेमारी पागवणीचीच ना आणि मिळतात का मासे समुद्रातलेच मासे साधारण ह्या एका काय कसले कसले मासे मिळतात काय काय तांबोशी बाणोशी चणाकी सुळे वगैरे मिळतात. मग आता पावसातली हीच सध्या मासेमारी चालतात 1 तारीखपर्यंत. मग 1 तारीखपासून पुन्हा तुमचे होडी वगैरे समुद्रात जातात. आता 1 ऑगस्ट पर्यंत 1 ऑगस्ट पर्यंत सध्या हीच मासेमारी हैसर चालता आणि त्याच्यानंतर होडी त्यांचे जे असतात ते बाजारात जातात आणि हे बरेच आपले मच्छीमार बांधव असत ते मासेमारी करतात. हे काहीतरी मिळाला आहे का कसलो आयो मासो कसलो मासो आयो मोठो तांबोशी तांबोशी मिळालेली आहे का. कुर्ली सुद्धा दिसता 2 बारके अशाचे स्थानिक मच्छीमार बांधव असत जे ही 1 जूनपासून मासेमारी बंद होता. त्यानंतर या हैसर ही पागवणीची मासेमारी एका म्हणतात ही चालू होता आणि हेच मासे जे ते बाजारात आपल्याक बघूक मिळतात. सध्या कमी प्रमाणात असल्यामुळे यांचा रेट पण महाग असतलो. काय साधारण रेट असतात तांबोशीचो वगैरे या आता काय आताच्या तांबोशीचो काय रेट असतलो 200 रुपये. कमी प्रमाणात मासे मिळत असल्यामुळे त्याचप्रमाणे त्याचे रेटसुद्धा असत कारण उदरनिर्वाहाचा या ठिकाणचा साधनसुद्धा या मासेमारीचा. त्याच्यामुळे ज्या दिवशी आपण मासे मिळत नाही त्यावेळी
हे मच्छीमार बांधव जे आहेत ते आपण हे खाडीचे किंवा समुद्राचे पागवणीचे मासे उपलब्ध करून देतात. त्यामुळे मत्स्य खवय्ये बरेच आपल्या कोकणात असतात की वार असलो की श्रावणाच्या अगोदर मासे हे लागतातच आणि अशा प्रकारची ही मासेमारी जी आहे ती होता पागवणीची. ही आता जी तुम्ही दृश्य बघितला ही वेंगुर्ला बंदरवरची दृश्य असत बघा. एकदम पाऊस नसल्यामुळे आज वातावरण ऊन पण पडलेला आणि काही प्रमाणात जे सुट्टी असल्यामुळे बरेचसे काही प्रमाणात पर्यटक सुद्धा हे बंदरवरती येतात पाऊस नसल्यामुळे. आणि ही मासेमारी सुद्धा हैसर या वेंगुर्ला बंदरावरती चलता पागवणीची मासेमारी. तर अशा प्रकारे तुम्ही जर इलात वेंगुर्ल्यात तर तुमका मासे हे मेळतलेच घेऊ. वारा ज्या बुधवार असता, रविवार असता, शुक्रवार असता यावेळी मासे येतात आणि निवतीचे सुद्धा मासे हे वेंगुर्ल्यात येतात. म्हणजे तुमका आता बारीक मासे, कारण मोठे खोल समुद्रात जात नसल्यामुळे आपली या ठिकाणचे मच्छीमार जे असतात ते खोल समुद्रात ची मासेमारी बंद आहे, त्याच्यामुळे मोठे मासे तुमका वेंगुर्ल्यात मिळायचे नाही. मात्र जर तुम्ही इलात तर असे खाडीचे मासे किंवा हे पागवणीचे मासे तुमका वेंगुर्ल्यात नक्की मिळतले. तुमची जी पावडा ती वेंगुर्ल्यात दिल्यानंतर फुकट जाऊची नाही. त्याच्यामुळे मासे कधी वार आज रविवार असं आज जरी इलात तरी तुमका वेंगुर्ल्याच्या मार्केटात मासे मिळतले. आणि हेच जे पागवणीचे मासे आहेत ते मार्केटात जातात आणि निवतीचे सुद्धा मासे जे आहेत ते मार्केटात येतात. त्यामुळे नक्की या वेंगुर्ल्याक आणि मासे खरेदी करा. अशाच प्रकारचे अपडेट वेळोवेळी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. कोकण 7 लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.